मोस्ट ऑफ द क्रुशियल आणि आपण जे काय ओटीमध्ये काम करतो जर इक्विपमेंट आणि इन्फ्रास्ट्रक्चर इट इज नॉट देअर देन यू विल बी लँड अप इनटू प्रॉब्लेम्स आणि पेशंट्स हु आर ऑफ से व्हेरी लो रिस्क ज्याला आपण काही होणार नाही किंवा ग्रेड 1 अनेस्थेशिया ग्रेड 2 अनेस्थेशिया रिस्क असे पेशंट सुद्धा दे विल टर्न इनटू मेजर मिसहॅप अँड दे विल लूज द लाईफ ऑफ द पेशंट. त्याच्यामुळं it's very important to have a basic infrastructure in operation theatre and that will reduce minimum mishaps in operation theatre. So आत्ताची जी anesthesia आहे ते एवढा प्रगत झालेला आहे आणि if you support them with all good infrastructure and equipment, I think the mortality due to anesthesia and surgery is reduced to less than 1%. Yes, Bal? Yes, sir. Correct, no? Yes. Yeah. So the best chance for the patient to have a good operation theatre and good infrastructure. So what are the necessities? आता प्रत्येकाला तुम्हाला माहिती आहे तुम्ही ऑपरेशन थिएटर मध्ये काम करता. आय एम नॉट गोइंग टू स्पीक अबाउट ऑपरेशन थिएटर मध्ये टाईल्स असायला पाहिजे, ऑपरेशन थिएटर मध्ये ओटी टेबल असायला पाहिजे, लाईट असायला पाहिजे, अनेस्थेशिया मशीन असायला पाहिजे. सो यू ऑल नो व्हॉट आर द बेसिक रिक्वायरमेंट. पण त्याच्यामध्ये व्हॉट आर द फाईन ट्युनिंग्स. अनेस्थेशिया वर्क स्टेशन्स हे आहेत ते फार इम्पॉर्टंट आहे. Anesthesia workstation मध्ये if you have a good anesthesia machine, so that will pick up intraoperative anesthesia चे complication लगेच pick up होतात आणि intraoperative gas monitoring system, intraoperative जे काही fluctuations आहेत किंवा cardiac surgery मध्ये सुद्धा जे काही fluctuations आहेत that we capture very early आणि त्याच्यामुळे patient ची complications हे टळतात. Most of the times what we see is a wrong cascade. Wrong cascade means a wrong decision during the complication will lead into death of the patient. So त्याच्यामुळे प्रत्येक याला काय दिसतंय तुम्हाला मॉनिटरवर काय दिसतंय आणि प्रत्येक वेळेस त्याला किती इम्पॉर्टन्स देऊन किती त्याला थांबायचं इमिजिएट ऍक्शन घ्यायची. सो याचं जजमेंट घेण्यासाठी हे इक्विपमेंट फार महत्वाचे आहे. डिफिब्रिलेटर जे आहे इज अ मोस्ट इम्पॉर्टंट इक्विपमेंट दॅट इज इंटरनल ॲज वेल एज एक्सटर्नल कार्डियाक सर्जरीमध्ये आणि या रुटीन थिएटर्समध्ये. So any patient can go into arrest at any moment of time. So defibrillation असणे फार महत्वाची गोष्ट आहे. आणि all monitoring things like cautery machines. Cautery machines are n number of cautery machines. या cautery machine ला you have to see the quality of cautery machine. Small cautery machine ला they will give earthing errors. तुम्हाला माहिती असेल की थोड्या हाय लो क्वालिटीच्या cautery machine ला एरर दिले की मॉनिटरवर फ्लिकर दिसायला चालतो आणि याला अवॉइड करण्याकरता क्वालिटीची अर्धी चांगलं असणं जरुरी आहे. सो गुड क्वालिटी मशीन्स जर त्याला बायपोलार आहे किंवा चांगल्या क्वालिटी मशीन जे व्हॅल्यू लॅबचे आहेत, अर्बेचे आहेत किंवा इक्लिप्सचे आहेत यांना सगळ्यांना स्टँडर्डायझेशन ऑफ क्वालिटी मशीन. नंतर ओटी लाईट्स आणि ओटी टेबल मध्ये ओटी टेबल तुम्हाला माहित असेल की ऑटोमॅटिक ओटी टेबलला नेहमी मॅन्युअल फंक्शन हॅज टू बी रेडी बिकॉज ऑटोमॅटिकचं ती वायर खराब होते कधीतरी त्याचं रिमोटच चालत नाही. यू गेट स्टक आउट एकाच पोझिशन मध्ये टाकला आणि टेबल तिथंच राहतं. नंतर काढायचं कसं तर त्याला मॅन्युअल नाही देन यू हॅव टू मेक ऑल द जजमेंट. सो दिस इज टू बी व्हेरी इम्पॉर्टंट. ऑक्सिजन नायट्रस CO2 all these things are to be checked and to be there in operation theatre. So central oxygen plants which we have done in the COVID time also. So oxygen plant and uninterrupted supply of oxygen is very important. आणि सिलेंडर्स, नायट्रस, CO2, सेंट्रल CO2 हे फार महत्वाच्या गोष्टी आहेत या ॲज पर एज मशीन इज कन्सर्न. नाउ बॅकअप फॅसिलिटी ज्या आहेत किंवा HVAC सिस्टीम जी आहे याला नेहमीच वेल बॅकअप असलं पाहिजे. हिपा फिल्टर्स, HVAC सिस्टीम या सगळ्या सिस्टीमला टू गेट अ मोर स्टराईल फील्ड हे असणं फार जरुरीचं आहे. आणि बायोमेडिकल वेस्ट जे सॅग्रिगेशन आहे प्रॉपर डिस्पोजेबल आहे. याच्यामध्ये ज्या तुम्ही काय म्हणतात त्याला कंटेनर्स वगैरे जे वापरतात दॅट मस्ट बी क्लीन, दॅट मस्ट बी हॅविंग व्हेरी व्हेरी नाईस मेंटेनन्स ऑफ दॅट केबल. आता नवीन जी व्हॉट वी हॅव थॉट इज सेंट्रल कनेक्शन ऑफ कॉम्प्युटराइज सिस्टम इज द लॅन केबल विच इज ॲडिशनल थिंग इन ऑपरेशन थिएटर. Transmission devices, LAN cable, these are the extra things, but we must have as we are going ahead and ahead. आपण जे ऑपरेशन्स बाहेर दाखवतो किंवा रोबोटिक सिस्टीम आहे जेव्हा रोबोटिक सर्जरीचे ऑपरेशन्स होतात तर त्याला रोबोटिकला लॅन केबल असणं जरुरी आहे कारण दॅट इज कनेक्टेड ऑनलाईन अँड मेजॉरिटी ऑफ द रोबोट्स ऑपरेट इन अ लॅन केबल. त्यांचे जे ट्रान्समिशन सिग्नल्स आहेत
तर ते लॅन मधून जात असल्या कारणामुळे लॅन ऑपरेशन थिएटर मध्ये असणं जरुरी आहे. सीसीटीव्ही सिस्टीम्स असणं जरुरी आहे. नंतर ॲडिक्वेट अँड टाइमली स्टराईल मटेरियल जे आहे ते सुद्धा असणं फार जरुरी आहे. लिनन सिस्टीम, अलाराम सिस्टीम जे आहे आणि प्रत्येक हॉस्पिटलला फ्लॅश स्टरलायझेशन सिस्टीम फार महत्वाची आहे. कधी कधी ETO होत नाही, एखादा इन्स्ट्रुमेंट खाली पडून जातं, यू हॅव ओनली वन इन्स्ट्रुमेंट अँड दॅट ड्रॉप्स डाऊन ॲक्सिडेंटली. मग त्याला स्टराईज कसं करायचं, यू हॅव अ फ्लॅश स्टरलायझर विच विल स्टरलाइज इन 10 to 20 minutes of 10 minutes of time. Then you take that instrument, flash sterilize it and give it to the surgeon operating. So या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. झोनिंग अँड स्पेशल अरेंजमेंट, स्टराईल झोन, अनस्टराईल झोन आणि प्रॉपर प्लेसमेंट ऑफ द सगळ्या झोनिंगचं फार इम्पॉर्टंट आहे. झोनिंग प्रोटोकॉल्स हॅज टू बी फॉलोड. स्टोरेज जिथे आहे तिथे असायलाच पाहिजे. स्टोरेज सिस्टमच्या बऱ्याचशा गोष्टी ऑपरेशन थिएटर मध्ये आलेल्या असतात, त्याच्यामुळं प्रॉपरली त्या स्टोरेज सिस्टीमला तिथे आपण नेऊन ठेवलं पाहिजे. आणि बॅकअप जो आहे तुमचा, व्हॉट यू मस्ट हॅव इज ऑल बॅकअप सिस्टीम. स्टोअर जे आहे त्याचा स्टॉक तुम्हाला ऑपरेशन थिएटर मध्ये दिसला पाहिजे आणि स्टोअरवाल्याला ऑपरेशन थिएटरचा स्टॉक दिसला पाहिजे. दिस मिनी मॅन्युअल सिस्टीम जी आहे इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू वर्क. कारण आपल्याकडे हे सिस्टीम नाही आहे, मग तुम्ही स्टोअरला फोन करणार, मग स्टोअर सांगणार की असं असं नाही, मी आता आणून देतो. दिस विल नॉट गोइंग टू वर्क. त्याच्याकडे किती आहे तुम्हाला माहिती पाहिजे, तुमच्याकडे किती आहे त्याला माहिती पाहिजे. सो ऑनलाईन कनेक्शन ऑफ द स्टॉक इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट अँड विच वी फॉलो ऑन ॲटलिस्ट ऑन फोन ॲटलिस्ट. आणि सेपरेट एंट्रन्स एक्झिट फॉर द स्टराईल अँड फॉर रुटीन प्रोटोकॉल, स्टराईल पेशंट, सेप्टिक पेशंट, मटेरियलचा फ्लो, स्टाफ, लिनन याच्याकरता फार. क्लिनिंग सिस्टीम्स ओटीच्या, फॅब्रिकेशन सिस्टीम, असेप्टिक प्रिकॉशन्स, प्रोटोकॉल, तुम्हाला सकाळी हँड वॉशिंगचे प्रोटोकॉल, नंतर आताच अग्रवाल सरांनी तुम्हाला व्हेरियस मेथड्स सांगितल्या कशा कशा करायच्या त्या. सो मॉनिटरिंग इन्फेक्शन कंट्रोल इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट अँड टू गेट कंट्रोल प्रॅक्टिसेस, डॉक्युमेंटेशन ऑफ दिस. प्रत्येक याच्यामध्ये एक नर्सिंग स्टेशन इनसाइड द ऑपरेशन थिएटर असणं जरुरी आहे, जेणेकरून NABHच्या गाईडलाईनच्या दृष्टीने किंवा तुम्हाला स्टँडर्डायझेशनच्या दृष्टीने आपण काय काय प्रोटोकॉल डॉक्युमेंट करतो, काय काय रजिस्टर्स आतमध्ये ठेवतो, या सगळ्या रजिस्टरची मेंटेनन्स आणि डेली एंट्री इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो इट कॉस्ट सेव्हिंग, इंटेलिजन्स ऑफ मॅन पॉवर, ॲडिक्वेट स्टाफ आणि रोलिंग ओव्हर मीन्स माझी ड्युटी आता संपली तर देर हॅज टू बी अ गॅप ऑफ ॲटलीस्ट 1 hour to 2 hours सो दॅट दे कॅन exchange the patients to each other. कारण हा 4 वाजता आला तो 4 वाजताच येऊन गेला तर त्याला काही समजणार नाही. सो रोलिंग ओव्हर इज व्हेरी इम्पॉर्टंट. चेकलिस्ट, व्हेरी इम्पॉर्टंट इज चेकलिस्ट. सो आय एम गोइंग टू टेल यू द चेकलिस्ट फॉर रोबोटिक सर्जरी. अनलेस यू हॅव गॉट दिस चेक द रोबोट विल नॉट स्टार्ट. Unless you have got this check, then the operation will not start. Major operation surgery, this 1, 2, 3, 4, 5, 6, 7. So all this has to be done. Consent has to be taken, side has to be confirmed, all connections has to be done. These signals which come on a robotic system that are complete, so we start the robotic system. And safety measures are very important and fallback systems also. So what you say is one machine can do work of 50 ordinary man, but no machine can do work of one extraordinary man. You must remember this. When you do a good job in operation theatre, the machine cannot replace it. So that job has to be done by ourselves only. So we have got a place for everything. आपल्याकडे सगळीकडे सगळी ठेवायला जागा आहे, but everything in one place or in its place is very important. So you have to keep that things are in proper place. That is very important. सो आधीचे जे स्लोगन्स होते आपल्या, मी खूप काम करतो, मी ऑनेस्ट आहे, मी डेडिकेटली काम करतो, मी सगळं करतो, माझ्याकडे डिसिप्लिन आहे, हॅव गॉट द लोअर प्लेस नाव. सो व्हॉट वी थिंक इज, व्हॉट इज द स्लोगन फॉर दिस, व्हॉट इज द इम्पॉर्टंट कम्युनिकेशन और इम्पॉर्टंट आउटकम ऑफ दिस इज रिस्पेक्ट लाइफ. एव्हरी लाइफ इज प्रेशियस, रिस्पेक्ट लाइफ. द पेशंट इज कमिंग इन ऑपरेशन थिएटर इज इन युअर हँड, हिज लाइफ इज इन युअर हँड, सो रिस्पेक्ट दॅट लाइफ. Why it is to be respected? Because we need to take out that patient safely out with a good quality of life. That is one, respect life. Second is respect your duty. What is the respect of duty is, if you respect your duty and you love your duty, then automatically that perfection will come. And the most important thing is,
respect the procedures, means protocol. याला जर तुम्ही केलं नाही, याला शॉर्टकट मारला, सक्शनला हे करायचं, त्यातलं फिल्टर काढले नाही, तसंच धुवून जर टाकलं तर that suction is going to get blocked. What is the procedure is, you have to take the filter, you have to apply that, then apply the suction. So this is the procedure. So if you follow all the procedures, then automatically you will come to duty, respect your duty, and automatically the life will be saved. So I think that's it. Thank you so much.